नमस्कार मित्रांनो, क्राफ्ट अँड किचनमध्ये तुमचं खूप स्वागत आहे। आज आपण भेळ कशी बनवायची ते बघणार आहोत। अगदी सोपी रेसिपी आहे। त्याच्यासाठी मी घेतलेले आहेत मुरमुरे, कुरमुरे, चुरमुरे एकच नाव असतं किंवा भडंगसुद्धा तुम्ही त्याच्यात वापरू शकता। तर इथे घेतला आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची। फरसाण आणि मुरमुरे मी एकत्र करून घेतलेले होते। आता त्याच्यात आपल्याला घालून घ्यायचं आहे टोमॅटो बारीक चिरलेला, कांदा घालायचा आहे। ही भेळ ओली भेळ बनवतोय आपण। जर सुकी पाहिजे असेल तर तुम्ही एवढं घालून चाट मसाला टाकून ती खाऊ शकता, लिंबू वगैरे घालून। पण आता मी याच्यामध्ये घालते चाट मसाला। आता चाट मसाला घातल्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे चिंचेचा पाणी। त्याच्यामध्ये थोडासा गूळसुद्धा ॲड केलेला आहे आणि चिंचेचं पाणी आहे ते मी एकच याच्यामध्ये वापरते। हिरवं जे चटणी असते किंवा पाणी असतं ते मी याच्यामध्ये वापरलेलं आहे। तर हिरवी मिरची वापरलेली आणि आपण टोमॅटो घातलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही बेताने चिंचेचं पाणी वापरा, कारण टोमॅटोचा सुद्धा आंबटपणा त्याच्यामध्ये राहणार आहे। जर चिंचेचं पाणी तुम्हाला घालायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही लिंबू पिळू शकता। ती सुद्धा भेळ छान होते, फक्त ती थोडी कोरडी होईल। ही थोडी ओली भेळ आपली तयार झालेली आहे। मला भरपूर कोथिंबीर त्याच्यामध्ये आवडते, त्याच्यामुळे मी अजून थोडी कोथिंबीर घातली। आता ही भेळ सर्व करण्यासाठी रेडी आहे। तुम्ही याच्यामध्ये ॲडिशनल वाफवलेली मटकी, वाफवलेले चणे किंवा फरसाण अजून घालू शकता, बारीक शेव घालू शकता, पापडी घालू शकता। तुम्हाला हवे ते तुम्ही त्याच्यामध्ये घालून ती खाऊ शकता। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद।